सन 2018 ते 2021च्या कालावधीकरिता वणी बार असोसिएशन वणीची निवडणूक पार पडली। अत्यंत चुरशीच्या झालेल्या निवडणुकीत ॲडव्होकेट वसंतराव खवाडे यांचा अध्यक्षपदी दणदणीत विजय झाला। विशेष म्हणजे मताचे विभाजन टळावे आणि संघटितपणे बार असोसिएशन न्याय मागण्यांना घेऊन पुढे जाईल याच मुख्य उद्देशातून निर्माण झालेल्या युतीने ही निवडणूक लीलया जिंकली। यावेळी मोठा विजयी जल्लोष करण्यात आला होता। विशेष म्हणजे विजयी पदाधिकाऱ्यांनी आणि नेतृत्वाने सर्वांचेच आभार मानले। बघूया विशेष वृत्तांत। एकत्र काम केलेलं आहे आणि हे संपूर्ण काम नुसतं आमच्या वकील संघाच्या त्या वकील लोकांच्या हिताच नसून पूर्ण तालुक्याच्या गावाच्या आणि या समाजाच्या हिताचं आहे। म्हणजे वणी येथे दुसरा म्हणजे याकरता आम्हाला सर्व गोष्टीबद्दल राहायचं आहे आणि माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे की हे ईश्वराने आपल्याला या ठिकाणी टीमवर्क करण्याकरता एकत्रित आणलेल्या भिन्न मताचे प्रवाहाचे लोक शेवट ही आघाडी झाली आणि ह्या पलीकडे यांनी एकत्रितपणे नवीन बॉडी जी आहे खवाडे साहेब मुंगेटी साहेब यांनी हे सर्व आता या म्हणजे हे पूर्ण आता ते जागाचे कप्तान आहे उपकप्तान आहे हे पूर्ण हे अनुभव आणि एक चांगला या ठिकाणी न्यायालय 17 जिल्हा न्यायालय सिव्हिल डिव्हिजन कोर्ट खूप आपल्या सर्वांची वकिलांची गैरसोयी आता होत आहे पांढरेला जावं लागेल त्यांनी थांबवावं याकरता तुम्ही उद्यापासूनच कामात राहा। वणीला जिल्हा न्यायाधीश सिनियर डिव्हिजन वरिष्ठ न्यायाधीश कोर्ट मिळाला नाही आणि त्याचा जो प्रयत्न पाठपुरावा कुठंतरी कमी पडलं, परंतु जो अपुरा राहिलेला आहे तो व्यवस्थितपणे त्याला पाठपुरावा करून समोर त्याला लवकरात लवकर वणीला दोन्ही कोर्ट्स व्हावेत याकरिता जे प्रयत्न करायचा आहे। निवडून आलेले अध्यक्ष आणि जे काही कार्यकारिणीमध्ये सदस्य आहेत ते सगळे सक्रिय काम करणारे आहेत आणि उत्सुक आहेत आणि त्यांना सुद्धा असं वाटते का बा त्यांच्या वकील आम्ही सगळे आपण सगळे वकील मित्र तसा आपल्या जनतेसाठी या दोन्ही कोर्टाची जी आवश्यकता आहे त्याचा कसा पाठपुरावा करा आणि कसं लवकरात लवकर आणावा याची गरज त्यांना वाटते आहे। त्याच्यामुळे मला तरी असं वाटते का यावेळेस आमचे निवडून आलेले सगळ्या वकील मित्रांनी लवकरात लवकर कोर्ट व्हावा यासाठी पूर्णपणे प्रयत्न करावा आणि त्याच्यासाठी आम्ही जे काही एकत्र आलेले आहोत त्यासाठी आमच्याकडून जो काही प्रयत्न आहे आम्ही सगळेजण एकत्रपणे मिळून त्याला प्रयत्न करण्यास तयार आहेत आणि त्याच्यासाठी आपण सगळ्या बारच्या सदस्यांनी त्याला सहकार्य करावे असं ही मी विनंती करतो। आणि हे निवडून आलेले आपले जे नवनिर्वाचित जी कमिटी आहे यांनी ते काम आपल्या व्यवस्थित लवकरात लवकर करावं असं मी त्यांना विनंती करतो आणि निवडून आल्याबद्दल त्यांचा मी सत्कार करतो, अभिनंदन करतो। या वणी बार असोसिएशनची जी निवडणूक आहे ती प्रत्यक्षात 3 वर्षाच्या कालावधीकरिता असते। या 3 वर्षाच्या कालावधीकरिता चांगल्या पद्धतीनं बारचं वकील मंडळींचं हिताच्या दृष्टीने जे काम या कार्यकारिणीच्या माध्यमातून करण्याकरिता आम्ही ॲडव्होकेट श्री गावडे साहेब, मुंगेटी साहेब, जडवाई शरीफ साहेब, जोशी साहेब आणि इतर सदस्य अशी कार्यकारिणी आम्ही आपल्या लोकांची या ठिकाणी निवडून आणली। प्रतिस्पर्धी संघाला सुद्धा आम्ही त्यांनी चांगल्या पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे इलेक्शन लढलं, निवडणूक पार पाडली, त्यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो त्यांना। या ठिकाणी नवनियुक्त जे काही पदाधिकारी आणि त्यांचे कार्यकारिणीचे सदस्य आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो आणि पुढील 3 वर्षाच्या कालावधीकरिता त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं खेळीमेळीच्या वातावरणात सर्वांना सामावून घेऊन आणि सर्व आमचे जे सिनियर्स आहेत ज्यांनी मला मान सन्मान आतापर्यंत दिला आहे आणि माझे अभिनंदन केले आहे या सर्वांचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि पुढील या 3 वर्षाच्या कालावधीकरिता सर्वांना शुभेच्छा देतो। धन्यवाद। आणि माझ्या निवडीमध्ये ॲडव्होकेट इक्बाल वकील साहेब, ॲडव्होकेट देशपांडे वकील साहेब, ॲडव्होकेट हैदरी साहेब,
केला, त्यांनी फार महत्त्वाचं सहकार्य केले आणि ॲडव्होकेट विनायकराव ठाकरे यांनी मला निवडून देण्यामध्ये जे सहकार्य केले त्यांचे मी आभार मानतो आणि आम्ही जो जाहीरनामा दिलेला आहे वकील मतदानासाठी पूर्णपणे त्याचे पालन करता येतील याची मी आश्वासन देतो.